नमस्कार, आपण पाहताय कोकणचे नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. विद्यमान पदवीधर आमदार निष्क्रिय, अभिजित पानसे प्रचारात सक्रिय. दीपक केसरकरांच्या कृपेने साळगावकर 3 वेळा नगराध्यक्ष. राजन पोकळे यांची टीका. वेंगुर्ल्यात जलतरण तलावात अद्ययावत सुविधा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. आता पाहूया सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलं, उपाययोजना करण्याऐवजी सगळे गायब असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवरती केली. आम्ही प्रदेश काँग्रेसच्या कडून जे कार्यक्रम आला त्यानुसार ज्या समित्या गठीत केल्या गेल्या, विभागीय समित्या, त्यामध्ये नागपूरच्या समितीची बैठक आज पार पडली आणि यामध्ये आम्ही सर्व समितीचे सदस्य उपस्थित आहोत. सुनील केदारजी बाहेर आउट ऑफ बाहेर आहेत, म्हणजे स्टेटच्या बाहेर आहेत, पंजाबला गेले आहेत, आणि नितीन राऊतजी पण नागपूरच्या बाहेर आहेत, त्यामुळे ते येऊ शकले नाही. आणि बाकीच्या आम्ही सगळे आहोत. 5 तारखेनंतर 4ला काउंटिंग झाल्यानंतर 5 नंतर आमच्या समितीचा दौरा आम्ही ठरवणार आहोत. नागपूरमध्ये जाऊ, चंद्रपूरला जाऊ, ज्या भागामध्ये टंचाई भीषण आहे अशा भागामध्ये दौरे करून तो अहवाल आम्ही प्रदेशकडे आणि शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि शासनाच्या निदर्शनास ज्या काही मदतीच्या टंचाईच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही सरकारला भाग पाडू. राज्यामध्ये दुष्काळजन्य स्थिती असताना कृषी मंत्री बाहेर आहेत, त्याचबरोबर कृषी आयुक्तांची जी अशी तडकाफडकी बदली करण्यात आली आहे आणि दुधाचे दर जे आहे ते 2 रुपयांनी घटलेले आहेत. नाही, हे राज्याला शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून कृषी मंत्री बाहेर पळाले. कृषी मंत्री बाहेर असताना आयुक्तांची बदली होते, सचिव हा पूर्ण वेळ नसतो. आणि आता खरीपाचा हंगाम तोंडावर आलेला आहे, पावसाळा जवळ आलेला आहे. अशा वेळेस आपण शेतीसाठी विभागीय स्तरावर बैठका नेहमी होत असतात, ते कृषी मंत्री घेत असतात, मुख्यमंत्री जाऊन घेत असतात, परंतु त्या बैठकांचा पत्ता नाही. खताचा तुटवडा आहे, बियाणाचे दर 38% वाढलेत. बियाण्यासाठी या टेम्परेचरमध्ये लोक लाईनीत उभे आहेत. आणि एकूणच आढावा घेऊन सर्व परिस्थितीवर उपाययोजना करायची आवश्यकता असताना हे सगळे गायब आहेत. याचाच अर्थ शेतकऱ्यांची यांना चिंता नाही आहे, कारण यांना शेतकऱ्याप्रती काही देणं घेणं नाही आहे. हीच त्यांची अनास्था या ठिकाणी दिसते आहे. तुम्ही मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाऊन आले, तशीच परिस्थिती विदर्भातली आहे का? समभाव काय सांगा? नाही, त्यापेक्षा थोडी कमी आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळाच्या झळा पोहोचल्या आहेत. फार तिकडे पिण्याच्या पाण्यापासून जनावरांच्या चाऱ्यापर्यंत प्रचंड असा तिकडे भीषण असा दुष्काळ आहे. त्या तुलनेमध्ये पाहिलं तर इकडे कमी आहे, परंतु काही भागामध्ये मात्र फार मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई आहे. झाडं सुकली आहेत, फळबागा सुकलेल्या आहेत पाण्याच्या अभावी, आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. वादळामुळे अनेक घरं जमीनदोस्त झाले आहेत, छप्पर उडालेत, घरं पडलीत. त्यानंतर गारपिटीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या कुठलीही मदत शेतकऱ्याला विदर्भामध्ये मिळाली नाही. 1 रुपया मिळाला नाही. मागच्या वर्षी नाही दिलं गेलं. मागच्या वर्षी घरांची पडझड झाली, तर याही वर्षी मिळालं नाही. आणि विशेष म्हणजे हा कळस असा आहे की ज्या विहिरी 4 लाख रुपये बांधकामासाठी दिल्यात, त्या विहिरीचा अकाउंट शेतकऱ्याचा वेगळा असताना त्या विहिरीचे पैसे कर्जामध्ये ट्रान्सफर करून घेण्याचं काम, रूपांतरित करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणजे विहीर जी आहे ती आता अधुरी राहील, तेही बांधकाम पूर्ण होणार नाही. हा नतभ्रष्टपणा या सरकारचा दिसतो आहे. म्हणजे शेतकरी मेला काय गेला काय यांना काही देणं घेणं नाही, अशी एकूण स्थिती राज्यातील राज्यकर्त्यांची आहे. आपल्याला 2 लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल असा विश्वास निलेश लंके यांनी व्यक्त केला आहे. तुम्ही पाहिलं असेल, मतदान झाल्यानंतर सुद्धा मी एकदम रिलॅक्स होतो. आज पण तुम्हाला एकदम रिलॅक्स दिसला असेल. मी कधी आकडे मोड करीत नाही, कधी कागद काळे पण करीत नाही, कारण मला एक खात्री आणि विश्वास असतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा एक 6 महिने सांगितलं होतं मी कमीत कमी 50,000 मतांनी निवडून येईल. एका विजय आपलं ज्या वेळेस निवडणुकीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, तसं या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीर केलेलं आहे कम से कम 2 लाख.
त्यामुळं मला कुठल्या निवडणुकीच्या निकालाची चिंता नाही. कोकणातले विद्यमान पदवीधर आमदार निष्क्रिय असल्याची टीका कोकण पदवीधर मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी केली. आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी त्यांच्याशी साधलेला खास संवाद. कोकणामध्ये पदवीधर निवडणूक होत आहे आणि आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत ते कोकणचे उमेदवार, जे मनसेचे उमेदवार आहेत ते अभिजित पानसे जोडले गेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय विजन आहे या पदवीधर मतदारसंघातून जे ते निवडून जाणार आहेत आणि कशा पद्धतीने ते नियोजन. आज त्यांची बैठक होती कणकवलीमध्ये, त्यांनी बैठक घेतलेली आहे. साहेब नमस्कार. आज तुम्ही कोकणाच्या पदवीधरांसाठी विचार करता आणि आज तुम्ही खास त्यांच्यासाठी निवडणुकीत उतरलात. काय उद्देश आहे आपला, काय सांगा? सर्वप्रथम कोकण सम्राटच्या सगळ्या प्रेक्षकांना मनापासून शुभेच्छा. कोकण पदवीधर निवडणूक ही पदवीधर निवडणूक खूप जणांना पहिली गोष्ट माहितीच नसते. ही पारंपरिक जे मतदार असतात ते नोंदवले जातात, काही विशिष्ट यंत्रणेतनं नोंदवले जातात. पण माझं एक साधं म्हणणं आहे की साधारणपणे असं मत आहे की पदवीधर मतदारसंघामधून निवडून आलेला आमदार यांनी पदवीधरांसाठी, रोजगारासाठी, या शिक्षण क्षेत्रासाठी काम करावं. मला जर माझ्यापेक्षा तुम्ही कोकणात राहतात, तुम्ही पत्रकारात गेले 12 वर्ष जे आमदार आहेत विद्यमान, मी तुम्हालाच विचारतो, तुम्हाला कधी दिसलेत, भेटलेत का ते? आणि हा प्रश्न थोडासा अस्वस्थ करणार आहे. एका बाजूला त्यांची निष्क्रियता ती आहे, त्यांच्या निष्क्रियतेवर बोट ठेवून मला निवडणूक लढवायची नाही. सन्माननीय राजसाहेबांनी मला ही उमेदवारी दिली आणि याचं कारण गेले वर्षभर आम्ही याच्यावर 35,000च्या वर नोंदणी केलेली आहे आणि ती मला माझ्या पारड्यात ती उमेदवारी पडली. याचं कारण माझं शिक्षणामध्ये असलेला माझा एक अभ्यास आहे. गेले अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रात, रोजगार क्षेत्रात मी काम करतो आहे. मी भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष होतो तेव्हापासून महाराष्ट्रभर प्रस्थापित शिक्षण काय आहे मला माहिती आहे. तसेच एक माझी बॅकग्राऊंड आहे, माझ्या घरची बॅकग्राऊंड आहे. प्राध्यापक रमेश पानसे सर, अनेक शिक्षणातल्या लोकांना हे नाव माहिती असेल. गेले 45-50 वर्ष ते आदिवासी क्षेत्रात चाइल्ड एज्युकेशन या विषयावरती पद्मश्री अनुताई वाघ आणि माझे वडील रमेश पानसे यांनी ग्राममंगल नावाची संस्था स्थापन केली. त्यामुळे जे मेंदू आधारित शिक्षण काय असतं किंवा त्याला आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मध्ये हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आता. पण गेले 40-45 वर्ष हे काम करतात. रचनावादी शिक्षण किंवा कन्स्ट्रक्टिव्हिझम त्याला म्हणतात. या प्रकारचं शिक्षण कसं द्यावं किंवा कौशल्य विकास म्हणजे रोजगाराभिमुख शिक्षण काय द्यावं, या सगळ्याचं एक बॅकग्राऊंड आमचे असल्यामुळे नेमकं काय विजन करायला पाहिजे, नेमकं काय पदवीधर मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आल्यावर काय कोकणाचं विजन झालं पाहिजे. मगाशी तुम्ही एकदा बोलताना सांगितलं की कौशल्य योजनेमध्ये कोकणातील मत्स्य ज्याचे आलं नाही त्याबद्दल. मागच्या 4-5 महिन्यापूर्वी मी रत्नागिरीत दौऱ्यात आलेलो. तेव्हा 4-5 महिन्यापूर्वी मी रत्नागिरीत एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मला असं कळलं की राज्याचं मत्स्य धोरण होतं आहे आणि या मत्स्य धोरणामध्ये रत्नागिरीच्या मत्स्य विद्यालयाला वगळलं गेलं आहे. आता हे खरं तर हास्यास्पद आहे, पण नजर चुकीने झालं असावं म्हणून मी लगेच प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सांगितलं की हे मत्स्य विद्यालय असावं. आणि इमिजिएटली सरकारचं पण अभिनंदन की पुढच्या 4 दिवसात मत्स्य विद्यालयावर तिकडच्या लोकांना त्याचं प्रतिनिधित्व मिळालं. आता ह्या कोकणामध्ये जे उमेदवारांची संख्या वाढलेली आहे, कसं बघता ह्या निवडणुकीत? नाही, आनंदाची गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये उमेदवार पण वाढले पाहिजे, मतदार पण वाढले पाहिजेत आणि त्यातूनच तुम्हाला योग्य उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एक काय बळ मिळतं. तुम्ही मत्स्य विद्यालयाचा विषय काढला त्यामुळे मी मगाशी आमचे मित्र सगळे पत्रकार होते तेव्हा बोलायचं राहिलं. आता एक नवीनच प्रकार चालला आहे की राज्याचं मत्स्य विद्यालय रत्नागिरीवरनं उचलून नागपूरला न्यायचं. हा मला असं वाटतं की तुम्ही नागपूरला मत्स्य विद्यालय करा, अजून 100 ठिकाणी करा, पण इकडचं हलवण्याची गरज नाही. आणि याच्याकरता एक पब्लिक क्राय उभा राहिला पाहिजे. एक सगळ्या कोकणातल्या लोकांची अशी मूठ उभी राहिली पाहिजे. त्याचं प्रतिनिधित्व आम्ही करूच. पण या छोट्या गोष्टी आहेत त्या करण्याकरता, आम्ही प्रामाणिकपणे करण्याकरता आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला एखादी गोष्ट परफेक्शनचा आम्हाला काय नशा आहे की एखादी गोष्ट ठरवली की ते परफेक्टली व्हायला पाहिजे. आणि मला असं खात्रीने वाटतं की यावेळेला मतदार आम्हाला संधी देतील. राजसाहेबांनी तुम्हाला उमेदवार घोषित केलं आहे,
काही दिवसापूर्वी असं कणकवलीत आले होते आणि भाजपला इथे पाठिंबा दिला होता. काय एकंदरीत भूमिका असेल? नाही, ती भूमिका गुढीपाडव्याला शिवतीर्थावर राजसाहेबांनी अतिशय स्पष्ट केली की नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याकरता आम्ही विनाशर्त पाठिंबा दिला आहे. आणि तुम्हाला अगदी तुम्ही कोकणात असता त्यामुळे तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्र सैनिक सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक अतिशय प्रामाणिकपणे रस्त्यावर उतरलेले खूप कामं केली. त्यामुळे ती भूमिका आमची त्यावेळेची जी काही साहेबांनी स्पष्ट केलेली, आमचा पक्ष आम्ही सगळे आदेशावर चालतो. त्यामुळे त्यांनी विनाशर्त पाठिंबा दिला, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली, आम्ही जिंकणार. समोर भाजपचाच उमेदवार दुसरा आहे काय? तुम्ही जेवढ्या पदवीधरांना विचारा त्या भाजपच्या उमेदवाराला कधी बघितलं एवढं विचारा. ज्यांनी त्यांना बघितले, ज्यांनी त्यांच्यामुळे त्यांना नोकरी मिळाली, त्यांच्या मुलांना ज्यांना त्यांच्यामुळे म्हणजे आंब्याची पेटी वगैरे फायदे नाही का, म्हणजे त्यांना खरोखर रोजगारविषयक पदवीधरांविषयीची तळमळ जर दिसली असेल तर त्यांना मतदान करावं. नवीन मतदारांना काय आवाहन करा? मी या माध्यमातून सांगतो की घडवण्यासारखं भयंकर आहे. इथे तुम्ही लक्षात घ्या, एका बाजूने समुद्राकडून 700 किलोमीटरचा किनारा आणि मच्छीमारांचे प्रश्न, आणि तुम्ही जर मोठमोठे ट्रॉलर्स बघाल तर साऊथचे लोक हळूहळू त्या बाजूने अतिक्रमण करत आहेत. आपल्या कोकणातल्या मुलांनी फक्त शहराकडे धावत जायला पाहिजे आणि कुठेतरी नोकरी करायला पाहिजे. या दुष्ट चक्रातनं वाचायचं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेबांच्या पाठीशी यावेळी उभे राहा. कोकणातल्या मुलं श्रीमंत कसे होतील, पैसेवाले कसे होतील आणि इकडच्या सगळ्या उद्योगधंद्यावर आपल्या कोकणी माणसाचा एक दरारा कसा असेल याचं वचन तुम्हाला देतो मी. निश्चितच हे होते अभिजित पानसे, जे आता कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांनी सांगितलं आहे कोकणातील मुलं ही सुदृढ म्हणजे करोडपती कशी होतील, नोकरीच्या मागे जाते, व्यवसाय कसे करते आणि त्यासाठी आपण त्यांना मदत करू असं देखील त्यांनी आवाहन केलं आहे. त्यामुळे आता वेंगुर्ला नगर परिषदेच्या जलतरण तलावाच्या नूतनीकरणाचं काम नुकतंच पूर्ण झालं असून हा जलतरण तलाव अद्ययावत सुविधांनी जलतरणपटूंसाठी सज्ज झाला आहे. त्यामुळे आता जलतरणपटूंसहित नागरिकांनी याचा फायदा होणार आहे. नगर परिषदेच्या जलतरण तलावाचं जून 2013मध्ये लोकार्पण करण्यात आलं होतं. कालांतराने जलतरण तलावाच्या आतील व बाहेरील भागातील टाईल्स फुटल्यामुळे नागरिकांना इजा होत असल्यानं जलतरण तलावाचं नूतनीकरण करण्यात यावं अशी नागरिकांची मागणी होती. त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदान व जिल्हा वार्षिक योजनेच्या महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान अनुदान योजनेअंतर्गत जानेवारी 2024मध्ये जलतरण तलावाच्या नूतनीकरणाचं काम वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत हाती घेण्यात आलं होतं. जलतरण तलावामध्ये पारदर्शक काचेचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. त्यामुळे जलतरण तलाव हा सर्वोत्तम आणि महत्त्वाच्या सुविधांपैकी एक असून आपल्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतो. तसंच आपले आरोग्य विकसित करून स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यास देखील मदत करतो. जलतरणपटूंना विविध स्तरावरील जलतरण स्पर्धेच्या तयारीसाठी व सामान्य नागरिकांसाठी माफक शुल्क आकारणी करून जलतरण तलावाची अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं मत मुख्याधिकारी पारितोष कांकळे यांनी व्यक्त केलं आहे. अगोदरचं जलतरण तलाव आणि आताचं जलतरण तलाव यामध्ये भरपूर फरक आहे. पूर्वीचे आपल्या जलतरण तलावामध्ये असलेले बाथरूम आणि आता केलेले नाविन्य आधुनिक पद्धतीचे शॉवर, परत नळ कनेक्शन किंवा टॉयलेट किंवा बाथरूम वगैरे हे एवढे उत्कृष्ट दर्जाचे केलेले आहे की मला वाटतं या सिंधुदुर्गात अशा प्रकारचे वास्तू किंवा जलतरण तलाव नसतात. एवढं सुंदर जलतरण तलाव झालेलं आहे. हे जलतरण तलाव जवळजवळ मागच्या शनिवारी म्हणजे 18 तारीखला सुरू झालेलं आहे आणि आतापर्यंत कमीत कमी 1,500 लोकांनी याचा लाभ घेतलेला पण आहे. आणि आता हे उत्कृष्ट दर्जाचं जलतरण तलाव आपल्याला स्पर्धेसाठी किंवा एखाद्या वेळेला म्हणजे आपल्या सिंधुदुर्गाच्या नावलौकिकला शोभेल असं तलाव झालेलं आहे. इथे जलतरण तलावाचं तिकीट पर होल्स 50 रुपये असतं आणि जर मासिक पास केला तर ते 600 रुपयाला जातो आणि तुम्हाला ट्रेनिंग हवं असेल तर ते वेगळे पैसे द्यावे लागतात. आणि ह्यामध्ये आम्ही 8 बॅचेस ठेवलेले आहेत. सकाळी 6 ते 7 ही लेडीजसाठी आरक्षित आहे आणि 7 ते 10 ही जनरल बॅच ठेवली आहे. तसंच दुपारी 3 ते 4 ही मुलींसाठी असते आणि 4 ते 7 ही जनरल असते. तरी आणि आम्ही इथे स्पर्धेच्या मुलांनाही वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देतो. माझं नाव दीपक विलास सावंत, मी सावंतवाडीचं आहे आणि इथे जवळजवळ 9 वर्ष मी हे तलाव सांभाळत आहे प्रशिक्षक म्हणून. आणि मी व्यवस्थापकही आहे आणि मी स्वतःही प्रशिक्षण देतो.
होळीच्या निमित्तावर 2 मुलांचे जीव गेले, त्याला जबाबदार कोण? आपण आपल्या हट्टापोटी काही करतो, थोडे 100-200 रुपये इकडे तिकडे झाले असते. आणि हे स्टेटमेंट अजिबात चुकीचं आहे की इकडे कुठे खणले, खणायला पाहिजे होते ना, तर पैसे मिळाले असते. आता सुद्धा सावंतवाडीत जी लाईन टाकणार आहेत पाण्याची, त्याच्यासाठी लोकांना जर चांगलं पाहिजे असेल तर थोडीशी कळ सोचायला लागेल. कारण मूल असंच होत नाही, त्या स्त्रीला बाळणपणाच्या वेळा भोगाव्या लागतात, 9 महिने काढावे लागतात. तितके 9 महिने नाही काढावे लागणार, परंतु तुम्हाला चांगली पाण्याची सोय पाहिजे असेल, चांगली विजेची सोय पाहिजे असेल तर थोडीफार गैरसोय होणार आहे, ती सोसायला लागणार आहे. आणि त्या बाबतीत सावंतवाडीकर कायमच सहकारी त्यांचं मिळालेलं आहे. दीपकभाई वैयक्तिक स्वार्थ, मी अगदी पूर्ण जबाबदारीने स्टेटमेंट करतोय, कारण मी त्यांच्याबरोबर 5 वर्ष नाही 10 वर्ष काम केले. आता काही गोष्टी काही गोष्टी मला पूर्णपणे माहीत आहे, पण तुम्ही सांगणार नाही. कारण काय झालं तरी आम्ही बरोबरीने काम केलं, आम्ही खूप जवळचे मित्र होतो, अजूनही आहोत, नाही असं नाही. परंतु हे त्यांची जी हे आहे ना, सावंतवाडी सारखे दीपक केसरकर, कारण आपल्याला दीपक केसरकरांसारखा एक कार्यकर्ता, चांगला मंत्री आपल्याला मिळाला आहे, त्याचा शहराच्या विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी जास्तीत जास्त फायदा करून त्या माणसाचा घ्यावा. कारण त्यांनी खरोखर चांदा ते बांधा माणक असून करत नाही, थोडासा विषयांतर होत आहे. परंतु हे जादूचे दिवे आणलेले, अल्लाउद्दीनचे दिवे, लोकांच्या लक्षात येत नाही. जे घाटावरचे लोक आहेत ते सांगतात कसल्याही स्कीम आहे, कसा त्याचा फायदा घेतला पाहिजे लोकांनी, लोकांच्या लक्षात येत नाही. ते हा ठराव नंतरच्या बॉडी, जेव्हा बबनराव परत नगराध्यक्ष म्हणून निवडून आले त्यावेळी ह्याच्यातले होते का? नाही, काही होते. दडपशाही होती निश्चितपणे. तो रेट घेतला त्यांनी, असं मी म्हणत नाही. ते काम अडवायचं होतं किंवा काय त्यांच्या मनात होतं मला कळत नाही. कारण काय आहे, गोष्ट अशी आहे की रस्त्याचं काम हे साधारण 3-4 वर्षांनी परत होत असतं. पण अंडरग्राऊंड जर वाहिन्या गेल्या असत्या तर पुढच्या 50 वर्षाचा विषय होता. म्हणजे 10 वेळा रस्ते झाले असते. ते म्हणतात की आपण जर रस्ता हे केलं असतं सगळ्याला आणि झालं असतं त्या सगळ्या, तर आपली बदनामी सावंतवाडी शहरात करायचं. जिओची लाईन आली त्यावेळी लोक इथे ओरडले, लोकांनी टीका केली आणि तेच आपल्यावर ओरडणार होतं बोल रे. आणि हे केसरकरांना हवं होतं अशी त्यांची आहे का? हो, केसरकरनी त्याला 3 वेळा निवडून आणलंय. हे चुकीचं आहे. एक लक्षात घ्या, केसरकर साहेबांच्या मुळे बबनराव 3 वेळा नगराध्यक्ष झाले. हे त्यांनी नाकारावं ना, कारण त्यांना जी मतं मिळाली की नाही त्यातली 95% मतं ही केसरकरांची आहेत. त्यांनी स्वतः निवडणूक लढवून त्याचा अनुभव घेतलेला आहे आपल्याला किती मतं मिळतात ते. त्यामुळे केसरकर यांना बदनाम करून केसरकर कधी मोठे होणार नाही. सावंतवाडीत खराब काम झालं तर त्याची पूर्ण जबाबदारी ही जनता केसरकरांच्या वरच टाकणार, त्यांच्यावर नाही टाकणार कधी. की आता तुम्ही बघा, तुम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे त्यांची किती आहे, त्यांच्याकडे लोक किती आहेत हे जपून त्यांनी ते बोलावं ना तितक्या प्रमाणात, असं माझं म्हणणं आहे. कारण आत्ता ते जे करतायत ना, आत्ता त्यांनी काय दिलंय की मी आघाडी उघडणार आहे. उघडा ना आघाडी, तुमच्या आघाडीचा काय प्रभाव आहे तो दिसलाय मागच्या इलेक्शनमध्ये. आघाडीमध्ये कोण आहे आणि आघाडी कोणाची आहे ते तुम्ही बघताय. कोण कुठले येणार, सावंतवाडीच्या संस्कृतीचा यांचा काही संबंध नाही. ते इथे येणार आहेत आणि दीपक केसरकर टीका करणार आहे. तुम्ही तिकडे आपल्या ठिकाणी काय केलंय ना ते उघड आहे. हो, निश्चित. सध्या आता त्यांच्या बरोबर कोण आहे त्यांच्या बरोबर? आजूबाजूचे सडलेले पडलेले आहेत ना, ते गोळा करून आघाडी करायची. बाकी आणखी काही आता. आणि बबन साळगावकर एक स्टेटमेंट मी करतो, लक्षात घ्या. एक लक्षात घ्या, हे दीपकभाई केसरकरांच्यामुळे नगराध्यक्ष झाले, बरोबर आहे. आम्ही जेव्हा 18 जण निवडून आलो, ते 18च्या 18 निवडून येण्यामध्ये दीपकभाईंचं मोठं सहभाग, त्यांच्यामुळे निवडून आलो, ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर दीपक केसरकर 2014 मध्ये मंत्री झाले. 2014 ते 16 मध्ये दीपक केसरकर मंत्री होते.
तेव्हा काय प्रश्न होता. 2016 मध्ये बबनसिंग चाळगावकर पुन्हा नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. कुठल्या कामासाठी पालकमंत्री होते दीपक केसरकर, मंत्री पण होते, कुठल्या कामासाठी नगराध्यक्ष म्हणून एकदा तरी त्यांनी भेट दिली, जाहीर करावं ना आणि पुरावा द्यावा. वेंगुर्ल्यासारख्या नगर परिषदेचा नगराध्यक्ष 15 दिवसांनी जात होता तिकडे आणि आपली कामं करून त्याने वेंगुर्ला नगर परिषद महाराष्ट्रामध्ये 1 नंबरला नेऊन ठेवली होती. आम्हाला काय शक्य झालं नाही. मी स्पष्ट बोलतोय की त्यांनी नगराध्यक्ष पदावर बसून दीपक केसरकरांचा सहकार्य न घेता सावंतवाडीकरांचा विश्वासघात केलेला आहे. 50 कोटी रुपये सहज दिले असते दीपकबाईंनी, तुम्ही जाऊन बसला असतं तर. त्यामुळे अशा माणसावर लोकांनी विश्वास ठेवलेला नाही. त्यामुळे त्यांनी जास्त धडपडही करू नये. लोक विश्वास ठेवणार नाही. प्रतिक्रिया आलेली आहे. सावंतवाडी शहरात जो आता मार्केटचा म्हणजे मंडईचा जो प्रकल्प होतो आहे त्यामुळे तो चुकीच्या पद्धतीने चालला आहे. त्याच्यासाठी अपुरा निधी येणार आहे किंवा आलेला आहे आणि त्याच्यासाठी लोक रस्त्यावर येतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिलं. हे बुद्धिबळ चाललं आहे लोकांच्या मध्ये, सावंतवाडी शहरातल्या लोकांच्या मध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये म्हणून मी हे स्टेटमेंट करतोय. कारण ह्याच्यासाठी उशीर मुळीच केलेला नाही किंवा त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्याचं श्रेय आपल्याला मिळावं म्हणून हा घाई गडबडीने ओरखण्याच्या पद्धतीत आहे असं वगैरे स्टेटमेंट दिलेलं आहे. याच्यामध्ये कसं झालंय की गेली 2 वर्षापासून किंवा त्याच्या अधिक दिवस माननीय मंत्री महोदय या प्रकल्पाचं नियोजन करत आहेत. जागेमध्ये असणारे प्रत्येक व्यापारी, ओटेधारक, फळं, फुलं किंवा भाजी विक्रेते या सगळ्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये वेळ गेला. या सगळ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आपणही त्याचे साक्षीदार आहोत की जोपर्यंत शेवटचा तिथला व्यापारी त्याला योग्य ठिकाणी गेला नाही, त्याला योग्य ठिकाण मिळालं नाही, तोपर्यंत ते कामाला हात घातला नव्हता. कामाला हात घालून काही दिवस झाले आहेत आणि योग्य पद्धतीने काम चालू आहे. आता हा बबनरावांचा त्याच्याबद्दलचा जो आक्षेप होता त्याच्यासाठी माझं उत्तर आहे. आणि बिहारी गटार योजना सुद्धा कुठल्या काळात 36 कोटी रुपये मंजूर झाले होते ते बघून त्याच्या मागची सुद्धा कार्यकारण काय आहे हे तपासून बघितलं पाहिजे. कारण नगरपालिकेतल्या रहिवाशांना किंवा सावंतवाडी शहरातल्या रहिवाशांना त्याचा बोजा होऊ नये या हेतूनेच दीपक केसरकर साहेबांनी ही योजना थोडीशी वेगळ्या पद्धतीने राबवली. कारण आता उद्या 56 कोटी रुपये त्या योजनेसाठी मंजूर झालेले आणि ती योजना आता कार्यान्वित होत आहे. त्याच्यामुळे कुठल्याही आणि त्याच्यामध्ये सावंतवाडी शहरातल्या लोकांवर कुठल्या पद्धतीचा बोजा वेगळा पडणार नाही. त्यांना पाण्याचे पैसेच केवळ भरावे लागतील. आता जे काम गाडगे महाराज मंडळीचं चाललंय त्याच्यामध्ये कालच बऱ्याच लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता बबनरावांचा विषय सोडून हा वेगळा विषय आहे. त्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की या कामाच्या पहिल्या टप्प्यात पार्किंगमध्ये बेसमेंट, लोअर ग्राउंड फ्लोअर, अप्पर ग्राउंड फ्लोअर आणि पहिला मजला या गोष्टी अंतर्भूत आहेत. यासाठी आणि पूर्ण बांधकाम आणि विद्युतीकरण यासाठी 14,42,96,96,000 रुपये इतका निधी नगरपालिकेकडे मंजूर होऊन नगरपालिकेकडे वर्ग झालेला आहे. म्हणजे कामाचे पूर्ण पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण होण्याइतपत निधी नगरपालिकेकडे आहे. निधीच्या कमतरतेमुळे कुठल्याही प्रकारचं काम थांबणार नाही किंवा अडणार नाही. कामाला जितका वेळ लागेल तितकाच लागेल आणि जनतेने सहकार्य केलेलंच आहे. आणि हे काम ज्या पद्धतीने चालू आहे कारण असं म्हटलं जातं, त्यांनी बबनरावांनी पण म्हटलंय की बाजूच्या कॉम्प्लेक्समध्ये संचयनीमध्ये पाणी आलंय आणि ते हे झालंय. पण त्यांनी चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे ते कारण त्याच्यासाठी प्रोव्हिजन नव्हते. इथे त्याच्या बांधकामाबद्दल पण कालच्या त्या याच्यामध्ये दैनिकामध्ये विषय आलेला आहे की तज्ज्ञांनी त्याच्यासाठी पाईल फाउंडेशनचं सुचवलेलं होतं. त्याच्यामध्ये फाउंडेशनचे 2-3 प्रकार आहेत. पाऊल फाउंडेशन आहे, राफ फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर फुटिंगचं फाउंडेशन आहे. त्याच्यापैकी राफ म्हणजे सगळ्या बाजूने त्याला पाणी येण्यासाठी म्हणजे वॉटरप्रूफिंग करून मधल्या भागात काम केलं जातं. आता ते काम चालू आहे. लोकांच्या दुकानं जी आता तात्पुरते गाळे घातलेले आहेत त्या गाळ्यांमध्ये भिंती कोसळू नयेत किंवा जमीन कोसळू नयेत म्हणून भिंतीचं काम, चिऱ्याची पक्की भिंत उभारण्याचं काम चालू आहे. ती पक्की भिंत उभारल्यानंतर शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. विद्यमान पदवीधर आमदार निष्क्रिय, अभिजित पानसे प्रचारात सक्रिय. दीपक केसरकरांच्या कृपेने साळगावकर 3 वेळा नगराध्यक्ष. राजन पोकळे यांची टीका, वेंगुर्ल्यात जलतरण तलावात अद्ययावत सुविधा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.